बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव। आषाढी एकादशी या दिवशी उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे। इतर सर्व व्रतांपेक्षा सर्वश्रेष्ठ व्रत म्हणून आषाढी एकादशीला मान्यता आहे, कारण या एकाच व्रतातून इतर सर्व व्रतांचे पुण्य पदरी पडते। महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात। हिलाच आषाढी वारी असे म्हणतात। चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात। आषाढी या दिवशी पंढरपुरास शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथांची, तसेच पैठणहून संत एकनाथांची पालखी येते। भक्तांसाठी आषाढी एकादशी म्हणजे जणू सर्व सणांची एकंदरीत पर्वणीच असते। टाळ मृदुंगांच्या गजरात विठ्ठल भक्तांची पायी वारी व संत संप्रदायांच्या शिकवणीचा महान वारसा असलेली वारकरी परंपरा अशीच वृद्धिंगत होत राहो या सदिच्छेसह मालवणी रेसिपी कट्टा या चॅनलतर्फे मी शैलेश घाडी तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतोय। बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव।